Welcome students, myself Professor Vikrant Palatshah. I welcome you in my YouTube channel Professor Vikrant Palatshah's Education Hub. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक विक्रांत पालटशाह तुम्हा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल प्रोफेसर विक्रांत पालटशाह's एज्युकेशन हबमध्ये स्वागत करतो. In this video, we are going to revise the unit number 2 of the TYBCOM semester 5th auditing, that is checking, vouching and audit report. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण TYBCOM सेमिस्टर 5 ऑडिटिंग या विषयाच्या युनिट क्रमांक 2 याची थोडक्यात रिव्हिजन या ठिकाणी करणार आहोत. सो युनिट नंबर 2 belongs to the checking, vouching and audit report. So under this unit number 2, we have discussed how the checking, how the vouching is done. In that unit particularly, first of all, we have discussed about the checking and vouching of the checking and vouching of the cash book of auditing, that is, and under that we have discussed there the receipt side, payment side vouching, checking of the cash book. Question related to that also asked in the examination, so be prepared for that, as well as the verification of assets and liabilities we studied there, also prepare that. But the most important point regarding the examination point of view, broad question point of view, that is what? Audit report. यामध्ये तुम्हाला चेकिंग, वाउचिंग ऑफ कॅशबुक बद्दल क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, त्याचा तुम्ही अभ्यास करा. त्याच प्रकारे असेट्स अँड लायबिलिटीजचं व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने करायला हवं या संदर्भात सुद्धा क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जाण्याची शक्यता आहे, ते सुद्धा तुम्ही त्याचा अभ्यास करा. परंतु या युनिटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे काय, तर ऑडिट रिपोर्टच्या संदर्भात. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये ब्रॉड आन्सर क्वेश्चन आपल्याला ऑडिट रिपोर्टच्या संदर्भात त्या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. याची थोडक्यात रिव्हिजन आपण करूयात. सो audit report is the report that is prepared by the auditor after conduction of the auditing. म्हणजे ऑडिटिंगची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, ऑडिटिंगचं कामकाज पूर्ण झाल्यानंतर एकूण कामकाजा संदर्भातला जो रिपोर्ट ऑडिटर कडनं त्या ठिकाणी तयार केला जाणार आहे त्या रिपोर्टला काय म्हटलं जाणार आहे, ऑडिट रिपोर्ट. अंडर द ऑडिट रिपोर्ट ऑडिटर इज मेन्शनिंग कन्क्लुजन अबाउट द वर्क परफॉर्म बाय द ऑडिटर इन रिलेशन टू द ऑडिट ऑफ द क्लायंट बिझनेस. म्हणजे ज्या व्यवसाय संघटनेचं ऑडिट ऑडिटरने केलेलं आहे त्या संदर्भातलं कामकाज करताना ऑडिटरला नेमके कुठले निष्कर्ष त्या ठिकाणी समोर आलेले आहेत या संदर्भातली माहिती कन्क्लुजनच्या रिपोर्टच्या आधारे ऑडिटर त्या ठिकाणी व्यक्त करत असतो, त्याला ऑडिट रिपोर्ट असं. ओके, देर आर द 4 टाइप्स ऑफ द ऑडिट रिपोर्ट. ऑडिट रिपोर्टचे एकूण 4 प्रकार आहेत. अनक्वालिफाईड ऑडिट रिपोर्ट, क्वालिफाईड ऑडिट रिपोर्ट, adverse audit report and disclaimer of opinion audit. So in that, first of all, unqualified audit report, that is also called as a clean audit report. पहिला जो यातला प्रकार आहे तो आहे अनक्वालिफाईड ऑडिट रिपोर्ट, आणि ज्याला क्लीन ऑडिट रिपोर्ट असं देखील त्या ठिकाणी समजलं जात असतं. An unqualified report concludes that the financial statements of a company are fair and transparent based on the true audit. When auditor gives the unqualified or clean audit report to the business organization, when all the statements are fairly and transparently prepared, there are minimum errors and frauds in such record, where the all accounting principles are properly followed and auditor is totally satisfied about the information he has assessed. At that time, the report given by the auditor is called as a unqualified audit report or the clean audit. किंवा क्लीन ऑडिट रिपोर्ट किंवा अनक्वालिफाईड ऑडिट रिपोर्ट ऑडिटरकडनं दिला जाणार आहे ज्यावेळेस ऑडिटरला असं निदर्शनास आलेलं असेल की जे काही स्टेटमेंट्स आहेत, फायनान्शियल स्टेटमेंट्स आहेत, ते अगदी योग्य पद्धतीने, ट्रान्सपरंट पद्धतीने त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्याच प्रकारे जे काही इन्फॉर्मेशन ऑडिटरला मिळालेली ती संपूर्ण योग्य होती, ऑडिटर त्या ठिकाणी संपूर्ण समाधानी आहे आणि सर्व प्रकारचे अकाउंटिंग प्रिन्सिपल स्टँडर्ड्स त्या ठिकाणी अकाउंटिंग रेकॉर्ड मेंटेन करताना फॉलो केलेले आहेत. हे सर्व ज्यावेळेस ऑडिटरच्या निदर्शनास आलेलं असेल त्यावेळेस जो रिपोर्ट ऑडिटरकडनं दिला जात असतो त्याला अनक्वालिफाईड, त्याचप्रमाणे क्लीन ऑडिट रिपोर्ट असं म्हटलं. ओके, देन सेकंड वन, दॅट इज द क्वालिफाईड ऑडिट रिपोर्ट. व्हेन ऑडिटर इज नॉट सॅटिस्फाईड रिगार्डिंग द information he has received,
as well as the proper accounting standards are not followed while preparing the auditing accounting records, accounting statement, and there are some material issues in the financial statements of the business organization. At that time, the report given by the auditor to the business after the auditing, that report is called as the qualified audit report. म्हणजे ज्या वेळेस ऑडिटर हा समाधानी नसणार आहे, त्याच प्रकारे फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये बऱ्याच प्रकारचे मटेरियल इश्यू असतील, अकाउंटिंग स्टँडर्ड्स व्यवस्थित प्रकारे फॉलोड केले गेलेले त्या ठिकाणी नसतील, तर अशा वेळेस जो रिपोर्ट ऑडिटरकडनं बिझनेस ऑर्गनायझेशनला दिला जाईल त्याला क्वालिफाईड ऑडिट रिपोर्ट असं म्हटलं जाणार आहे. द नेक्स्ट वन, ॲडव्हर्स ऑडिट रिपोर्ट. An adverse audit report is given by the auditor when the financial statements are mispresented, those are not prepared accurately, and there is a adverse effect of such statements on the performance and health of the business organization. At that time, the report given by the auditor is called as the adverse audit report. म्हणजे बिझनेसचे फायनान्शियल स्टेटमेंट हे मिसप्रेझेंटेड असतील, मिसस्टेटेड असतील आणि ज्याचा विपरीत परिणाम हा बिझनेसच्या परफॉर्मन्स आणि हेल्थवर होत असेल, तर ज्या वेळेस अशी त्या ठिकाणी सिस्टम असेल, अशा पद्धतीमध्ये जो रिपोर्ट ऑडिटरकडनं बिझनेसला दिला जाणार आहे ऑडिटिंग पूर्ण केल्यानंतर, त्याला ॲडव्हर्स ऑडिट रिपोर्ट असं म्हटलं जाईल. Then next one, that is the disclaimer of opinion audit. A disclaimer opinion audit report is a statement issued by an auditor indicating that the auditor was unable to obtain sufficient evidence to form an opinion on the financial statement being audited. म्हणजे जे फायनान्शियल स्टेटमेंट ऑडिटरने ऑडिट केलेलं आहे त्या फायनान्शियल स्टेटमेंट विषयी ओपिनियन मांडण्यासाठी ऑडिटरला योग्य पुरावे त्या ठिकाणी मिळालेले नाहीत, योग्य माहिती ऑडिटरला मिळालेलं नाही आणि ऑडिटर त्याबद्दल साशंक आहे, अशा वेळेस जो रिपोर्ट ऑडिटरकडनं बिझनेस ऑर्गनायझेशनला दिला जाणार आहे, दॅट रिपोर्ट इज कॉल्ड एज द डिस्क्लेमर ऑफ ओपिनियन. Okay, so therefore these are the 4 types of the audit report important for the broad answer question. Then the next point is also important, what are the contents of the audit report. यावर सुद्धा प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. So these are the several contents of the audit report. Title, the proper title should be there for the audit report. Addressee, to whom the report is subjecting, the proper addressee name should be mentioned there. कुणाला उद्देशून तो रिपोर्ट तयार केलेला आहे, तर अड्रेसीचं नाव त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. देन नेक्स्ट कंटेंट इज व्हॉट, ऑडिटर्स ओपिनियन, म्हणजे ऑडिटरने परीक्षण पूर्ण झाल्यानंतर कुठला निष्कर्ष त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, दॅट शुड बी मेन्शन देअर. बेसिस ऑफ ओपिनियन, ऑन विच बेसिस द ऑडिटर हॅज एक्सप्रेस्ड द ओपिनियन, दोज बेसिस शुड बी मेन्शन देअर. म्हणजे कुठल्या कशाच्या आधारे ऑडिटरने आपलं मत व्यक्त केलेलं आहे ते मुद्दे सुद्धा ऑडिटरने त्या ठिकाणी मेन्शन करणं आवश्यक आहे. गोईंग कन्सर्न, हाऊ द बिझनेस विल सस्टेन फॉर द लॉंगर पिरियड, दॅट इन्फॉर्मेशन शुड बी मेन्शन बाय द ऑडिटर. मोठ्या कालावधीसाठी बिझनेस हा मार्केटमध्ये कसा सस्टेन करू शकतो त्याबद्दलची माहिती ऑडिटरने देणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. की ऑडिट मॅटर्स, विच आर द इम्पॉर्टंट मॅटर्स ऑडिटर फाउंड आउट ड्युरिंग द कोर्स ऑफ ऑडिट. ऑडिटिंग करत असताना कुठले महत्वाचे मुद्दे ऑडिटरच्या लक्षात आले ते ऑडिटरने या रिपोर्टमध्ये मांडणं आवश्यक आहे. मॅनेजमेंट रिस्पॉन्सिबिलिटीज फॉर द फायनान्शियल स्टेटमेंट, फॉर द प्रिपरेशन ऑफ द फायनान्शियल स्टेटमेंट, व्हॉट आर द रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ द मॅनेजमेंट, दॅट शुड बी मेन्शन बाय द ऑडिटर इन द ऑडिट रिपोर्ट. म्हणजे मॅनेजमेंटच्या व्यवस्थापनाच्या विविध रिस्पॉन्सिबिलिटीज कुठल्या होत्या त्या सुद्धा ऑडिटरने त्या ठिकाणी मांडणं आवश्यक आहे. देन ऑडिटर्स रिस्पॉन्सिबिलिटीज, to conduct the audit, what are the responsibilities of the auditor, that should be mentioned by the auditor. म्हणजे ऑडिट करत असताना कोणत्या जबाबदाऱ्या ऑडिटरने पार पाडल्या त्याचा सुद्धा उल्लेख या रिपोर्टमध्ये असणं आवश्यक आहे. प्लेस अँड सिग्नेचर, म्हणजे ऑडिटरने कुठल्या ठिकाणी तो रिपोर्ट बनवला आणि त्या ऑडिटरची सिग्नेचर त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. फायनली डेट ऑफ ऑडिट रिपोर्ट, कुठल्या दिवशी ऑडिटरने रिपोर्ट तयार केलेला आहे त्याची दिनांक ऑडिटरने मेन्शन करणं आवश्यक आहे. सो दीज आर द व्हेरियस कंटेंट्स ऑफ द ऑडिट. यावर सुद्धा प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. अँड लास्ट वन,
शॉर्ट नोट साठी इम्पॉर्टंट आहे ऑडिट सर्टिफिकेट. आफ्टर completion of the auditing, the document which is issued by the auditor with his signature, stamp and attestation, that document is called as a audit certificate. म्हणजे संपूर्ण कामकाज ऑडिटिंगचं पूर्ण झाल्यानंतर जे अटेस्टेड डॉक्युमेंट ऑडिटिंगच्या संदर्भात ऑडिटरकडनं बिझनेसला दिलं जातं त्याला ऑडिट सर्टिफिकेट असं म्हटलं जाणार आहे. सो ऑन दिस पॉइंट मे बी मेनी टाइम्स शॉर्ट नोट्स आस्क देअर, बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी शॉर्ट नोट विचारले जाणार आहे. सो ऑल्सो प्रिपेअर दिस पॉइंट. ओके. So this is about the revision of unit number 2 of the auditing, that is checking, vouching and audit report, and in that the most important point is the audit report we have revised in this video. Okay, so we stop here. I request all of you kindly subscribe my YouTube channel for such videos. Also like this video and share with your friends. Thank you all of you.